येत्या 13 एप्रिल रोजी आपल्या या शेगाव नगरीमध्ये नव्या युगाचं नवं मिशन घेऊन येणारं युवा क्रांती डिजिटल मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं युवा क्रांती न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे। निश्चित या चॅनलच्या माध्यमातून तरुणांना नवीन दिशा, नवीन मार्गदर्शन आणि एक क्रांतिकारी पाऊल हे चॅनल पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी घेईल आणि निश्चितच त्या माध्यमातून आपल्या या महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला त्याचा फायदा होईल। त्या युवा क्रांती पोर्टल व यूट्यूब चॅनलला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो। धन्यवाद।